नमस्कार. प्रियाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत स्पेशल मलाईदार शाही शेवयाची खीर, एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स व घरच्या शेवया वापरून. चला तर मग बनवूयात शेवयाची खीर. साहित्य: पिस्ताचे काप, काजू व बदामाचे काप, वेलची पूड, बेदाणे, साखर, शेवया व 2 ते 3 चमचे साजूक तूप. प्रथम गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये घालूयात 2 ते 3 चमचे साजूक तूप. तूप व्यवस्थित गरम झाल्यावर यात 1 वाटी शेवया घालूयात. नंतर 2 ते 3 चमचे काजू व बदामाचे काप घालूयात. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. या घरच्या शेवया असल्यामुळे याला बारीक गॅसवर व्यवस्थित भाजून घेणे गरजेचे आहे. जर या खरपूस भाजल्या तरच याची चव पदार्थामध्ये छान उतरते. तुम्ही जर रेडीमेड शेवया वापरणार असाल तर त्या फक्त तुपावर 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायच्या. आता या मी 4 ते 5 मिनिटं तांबूस कलर येईस्तोपर्यंत मंद आचेवर परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी घालते पाऊण लिटर म्हशीचे दूध. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व 4 ते 5 मिनिटं हे छान शिजवून घेऊयात. हे मध्ये मध्ये ढवळत राहायचे म्हणजे शेवया व्यवस्थित शिजल्या जातील व दूधही पॅनला लागणार नाही. हे बघा, शेवया मी 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित शिजवून घेतलेल्या आहेत. शेवया आता व्यवस्थित शिजलेल्या आहेत. यामध्ये घालूया 1 वाटी साखर. साखर ही प्रत्येकाच्या आवडीनुसार कमी जास्त असू शकते. मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही ही कमीही करू शकता. साखर घातल्यावर व्यवस्थित ढवळून घ्यायची. आता आपण घालणार आहोत तो आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे खवा. हा 100 ग्रॅम खवा आहे. खव्यामुळे खिरीला एक रिचनेसपणा आणि मलईदार अशी घट्ट कन्सिस्टन्सी येते. चव ही खूप अप्रतिम लागते. खवा घातल्यानंतर व्यवस्थित ढवळून घ्यायचे. खव्याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत. हे बघा, खवा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता याला छान अशी उकळी आलेली आहे. हे मी 5 ते 6 मिनिटं साखर व खवा घातल्यानंतर शिजवून घेतलेले आहे. यामध्ये मी चवीनुसार वेलची पूड घातलेली आहे. आता वेलची पूड घातल्यानंतर एकदा ढवळून घ्यायची व गॅस बंद करून आपण ही खीर सर्व करून घेऊयात. ही खीर तुम्ही गरमागरमही सर्व करू शकता किंवा फ्रीजमध्ये थंड करूनही खाऊ शकता. ही खीर 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकते. ही बघा, तयार झाली आपली शेवयाची खीर. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद. जरी तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व बेल आयकॉनचे बटनही दाबा. चला आपण पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.